हॅलो गाईज, आपण एक्सरसाइज नंबर 1.3 घ्यायच्या आधी काही इम्पॉर्टंट पॉईंट्स आहेत ते घेतोय. इकडे बघा, आता काय करायचं इथं. क्वांटिफायर अँड क्वांटिफाईड स्टेटमेंट म्हणजे काय असतं. क्वांटिफायर हे दोन प्रकारचे असतात. एक तर हे एक साईन आहे आणि हे दुसरं साईन आहे. याचा मिनिंग असतो सम एक्झिस्ट आणि याचा असतो ऑल. लक्षात ठेवा, ए जो उलटा आहे त्याला ऑल आणि ई म्हणजे सम एक्झिस्ट. परत सांगतो, सम किंवा काही म्हणजे आता सम म्हणू शकतो, देर एक्झिस्ट असं म्हणू शकतो सिंपल. याच्या इकडे बघू शकता तुम्ही इथे सम. आता त्याचं मिनिंग आहे इथे बघा, हे सिम्बॉल असेल काय. आता देर एक्झिस्ट इज कॉल्ड एक्झिस्टर कोई क्वांटिफायर इज डिनोटेड आय अ ई. म्हणजे त्यातल्या काही व्हॅल्यू म्हणजे काय म्हणलं, समजा असं स्टेटमेंट दिलं तुम्हाला 5, 6 आणि सांगितलं फाइंड इवन नंबर्स आहेत का. इवन नंबर म्हणलं काय येणार आहे, सम एक्झिस्ट. इवन नंबर सॉरी ऑड नंबर म्हणायचं तुम्हाला. ऑड नंबर म्हणजे याच्यातले एकच व्हॅल्यू आहे जी ऑड आहे. म्हणजे ही कशात येणार आहे, ई मध्ये येणार आहे. काही व्हॅल्यू आहेत की त्या ऑड आहेत. पण जर मी म्हणलं ऑल, ऑल म्हणजे याच्यातल्या सगळ्या व्हॅल्यू काय पाहिजेत, त्याच्या इवन पाहिजे. आता इवन सगळ्या व्हॅल्यू आहेत का, नाही. मला याच्याऐवजी कुठेतरी दुसरी व्हॅल्यू पाहिजे होती. म्हणजे काय म्हणू शकतो आपण, जर इथं असतं 8 तर असं हे कशा स्टेटमेंट आलं असतं, हे इकडे आलं असतं ऑल मध्ये. कळतंय का. बघू आपण, तुम्हाला अजून मी हे सॉल्व्ह करताना दाखवतोच काय बोलतो मी. हे बघा, स्टेटमेंट मध्ये तुम्ही बघू शकता की काही व्हॅल्यू असतील तर देर एक्झिस्ट म्हणजे काही व्हॅल्यू असतील तर ई म्हणतात. आणि ऑल, ऑल म्हणजे सगळ्या जर असतील, परत सांगतो सगळ्या व्हॅल्यू जर असतील, सगळ्या व्हॅल्यू म्हणजे बघा फॉर ऑल व्हॅल्यूज. फॉर ऑल व्हॅल्यू त्याचं काय येणार आहे, इथं असा ए उलटा ए हा साईन लिहायचा असतो पुढे. आता ह्याला क्वांटिफायर्स म्हणतात. आता ते पुढे कसं यूज करायचं बघू शकतो, बघणार आहे आपण. ते फक्त हे समजून घ्या. त्यानंतर असतं डिओल्स. तर डिओल्स म्हणजे काय असणार आहेत की साईन चेंज करायची. म्हणजे बघा इंटरचेंज काय करायचं आहे, या म्हणजे ऑरला अँड करायचं आणि अँडला काय करायचं असतं, ऑर करायचं असतं. हे चेंज करायचे असतात. ह्याला हे इंटरचेंज, ह्याला हे इंटरचेंज करायचं असतं. आणि टी असेल म्हणजे टॉयटॉलॉजी असेल तर कॉन्ट्रडक्शन करायचं असतं. आणि टीचं सीचं काय करायचं असतं, टी. एवढंच फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं. बघा इथं गेले पी, पी और क्यू ए, तर त्याचं चेंज काय केले त्यांनी, पी अँड क्यू केलेले. टी और पी ए, तर त्याचं चेंज काय केलंय, सी अँड पी केले. बघा ऑरचं अँड केलेलं आहे, टीचं सी केलेलं आहे. बाकी सगळं सेम ठेवायचं. बघा टी अँड पी ए, तर त्याचं काय केलंय, सी और पी असं चेंज केलेलं आहे. हे आपल्याला चेंजेस करायचे. आणि आता पुढे आपण काही लॉ बघायचे. लॉचं नाव काय, निगेशन ऑफ कंजक्शन, त्यानंतर निगेशन ऑफ डिसजंक्शन, निगेशन ऑफ इम्प्लिकेशन आणि निगेशन ऑफ बाय कंडक्शन किंवा डबल इम्प्लिकेशन म्हणतात. आता पहिलं बघूया निगेशन ऑफ कंजक्शन. निगेशन ऑफ कंजक्शन म्हणजे काय असतं, निगेशन साईन सगळ्यांना माहिती आहे, अँड लावलेलं असतं. याचा आन्सर काय, त्याचे फॉर्म्युला आहेत. दोघांना निगेशन लावायचं, पी आणि क्यू दोघांना, आणि अँडचं काय करायचं, ऑर. हे निगेशन झालं. त्यानंतर डिसजंक्शन कसं आहे बघू शकता. डिसजंक्शन म्हणजे ऑरचं साईन असतं, हे सगळ्यांना माहिती आहे. दोघांना निगेशन लावायचं, पी आणि क्यू ला, आणि ऑरचं काय करायचं, अँड करायचं. काय करायचं, अँड करायचं. हे दुसरं. इम्प्लिकेशनचा थोडासा फॉर्म्युला वेगळा आहे. इम्प्लिकेशनचा फॉर्म्युला चेंज होणार आहे. पहिल्याला निगेशन नाही लावायचं, अँड करायचं, आणि निगेशन हा दुसऱ्याला लावायचं. हे झालं तिसरा लॉ. चौथाला काय असतं, डबल इम्प्लिकेशन. डबल इम्प्लिकेशन हे असं असतं. डबल इम्प्लिकेशनचा फॉर्म्युला काय येणार आहे बघू शकता तुम्ही. याच्यात आता हे डबल इम्प्लिकेशन आहे म्हणजे पहिल्यांदा काय लिहिणार आहे, पी पहिल्याला लावायचं नाही, दुसऱ्याला इम्प्लिकेशन लावायचं, आणि काय करायचं, क्यू इम्प्लिकेशन पी लावायचं. म्हणजे बघा पी कडून क्यू कडे चाललंय आणि क्यू कडून पी कडे चाललंय. दोघांना एकदा एकदा निगेशन लावायचं आणि दोन्ही ऑरनी जॉईन करायचे. बघा ब्रॅकेटमध्ये अँड आहे आणि ब्रॅकेटच्या आत म्हणजे दोन्ही ब्रॅकेटच्या आतमध्ये काय बरोबर, ऑर हे साईन. हे असे 4 फॉर्म्युले तुम्ही लिहून घ्या आणि पाठ करा. पुढे बघा काय, कॉन्व्हर्स, इन्व्हर्स आणि कॉन्ट्रापॉझिटिव्ह. कॉन्व्हर्स, इन्व्हर्स आणि कॉन्ट्रापॉझिटिव्ह म्हणजे काय असतं, इम्प्लिकेशन तर असं असेल पी इम्प्लिकेशन क्यू, तर त्याचे चेंज करायचे. जर तुम्हाला कॉन्व्हर्स करायला लावलं, कॉन्व्हर्स करायचं तर पहिलं क्यू लिहायचं, नंतर काय करायचं, पी. इन्व्हर्स करायला लावलं तर इन्व्हर्स काय करायचं, निगेशन ऑफ पी इम्प्लिकेशन निगेशन ऑफ क्यू करायचं. आणि जर कॉन्ट्रापॉझिटिव्ह सांगितलं तर पहिल्यांदा क्यूला निगेशन लावायचं आणि नंतर पीला निगेशन लावायचं. हे 3 लक्षात राहिले पाहिजे. 3 फॉर्म्युले आहेत. ते कशाचे आहेत, कॉन्व्हर्स, इन्व्हर्स अँड कॉन्ट्रापॉझिटिव्ह. त्याचे सम आपण पुढे सॉल्व्ह करू.
ठीक आहे, आपण एक्सरसाइजला स्टार्ट करूया. एक्सरसाइज नंबर 1.3 त्यातला फर्स्ट क्वेश्चन. आता फर्स्ट क्वेश्चन मध्ये एच्या व्हॅल्यू दिलेल्या आहेत आपल्याला 3, 5, 7, 9, 11 आणि 12 आणि डिटरमाइन द ट्रूथ व्हॅल्यू ऑफ इच ऑफ द फॉलोइंग. म्हणजे ट्रूथ व्हॅल्यू काढायची आहे. मी मगाशीच सांगितलं तुम्हाला ईचा मिनिंग काय आहे, सम व्हॅल्यू. म्हणजे याच्यातल्या सम व्हॅल्यू हे दिलेलं स्टेटमेंट सॅटिस्फाईड करतात का, म्हणजे काही व्हॅल्यू तरी करतात का, करत असले तर ट्रू नाहीतर फॉल्स. म्हणजे आता बघू शकता तुम्ही काय ए ची व्हॅल्यू म्हणजे ह्या सगळ्या व्हॅल्यू काय हे दिलेलं स्टेटमेंट काही व्हॅल्यू ट्रू करतात का, सिम्पल आहे. इथं एक्सच्या ऐवजी 9 टाकलं आपण, 9 - 8 केलं तर उत्तर 1 येत आहे. म्हणजे इथे 9 आहे, म्हणजे काय एक व्हॅल्यू तरी करते तरी चालते. इथं काय दिले सम म्हणजे सगळ्या नाही, काही एखादी जर असेल तरी चालेल, म्हणजे करते. हे स्टेटमेंटचा आन्सर काय लिहिणार आहे तुम्ही खाली, क्लिअरली x = 9 सॅटिस्फाईड द गिवन इक्वेशन, सो दिस इज ट्रू. आणि ट्रूथ व्हॅल्यू काय येणार याची, ट्रू. बघा सॅटिस्फाईड करतीये कोण, x = 9, म्हणून आन्सर काय आलं आपलं टी. आता दुसऱ्यामध्ये बघू शकता उलटा ए म्हणजे ऑल व्हॅल्यू दिलेलं इक्वेशन सॅटिस्फाईड केलं पाहिजे. बघा करते का, बघा x² + x करायचंय ना, म्हणजे काय 3चा स्क्वेअर 9, 9 + 3 किती येणार आहे 12. त्यानंतर 5चा स्क्वेअर किती येतो 25, 25 + 5 किती येणार आहे 30, 30च्या नंतर किती येणार आहे अजून बघू शकता तुम्ही. असं प्रत्येकाचं करून बघायचं. तर बघा एक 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 करून तुम्ही सगळ्यांचं बघू शकता. आता काय करणार आहे म्हणजे त्याच्यातच आता अजून सांगू शकतो. समजा 7चा स्क्वेअर किती 3, 7चा स्क्वेअर 49, 49 + 7 किती येणार आहे याचं 56, ते पण सॅटिस्फाईड होत आहे. त्याच्यानंतर काय करणार आहे आपण 9चा स्क्वेअर किती असतो 81, 81 + 9 ते पण किती येत आहे 90, इवन नंबर येतोय त्याचा सुद्धा, म्हणजे तेही सॅटिस्फाईड करत आहे. त्याच्यानंतर 11चा स्क्वेअर किती असतो 121 प्लस काय करणार आहे 11, याचं किती येते 132, हे पण सॅटिस्फाईड करते, इवन नंबर आहे. 12चा स्क्वेअर 144, 144 + 12 हिचं पण इवन नंबर येणार आहे. म्हणजे सगळं दिलेले व्हॅल्यू काय करते सॅटिस्फाईड करते. तर खाली काय लिहिणार आहे आपण, एक्सच्या सगळ्या व्हॅल्यू सॅटिस्फाईड करताय की दिलेले इक्वेशन. बघा एक्स एव्हरी व्हॅल्यू म्हणजे 3, 5, 7 सॅटिस्फाईड द गिवन इक्वेशन, सो व्हॅल्यू इज ट्रू. सो व्हॅल्यू स्टेटमेंट इज ट्रू आणि आन्सर सुद्धा काय येणार आहे त्याचा ट्रू येणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन नंबर 3 बघा तुम्ही काय केले, काही व्हॅल्यू येईल म्हणजे काही व्हॅल्यू x² म्हणजे दिलेले जे काही व्हॅल्यू आहेत त्यातली त्यांचा स्क्वेअर केला तर 0 पेक्षा छोटे येतात का, तर तुम्हाला माहिती आहे सगळ्या पॉझिटिव्हचा व्हॅल्यू ह्या 0 पेक्षा काय असणार आहे जास्त असणार आहे. म्हणजे स्टेटमेंट काय करायचं आहे, दिलेली कुठली व्हॅल्यू नॉट सॅटिस्फाईड लिहायचं, नॉट सॅटिस्फाईड द गिवन इक्वेशन. म्हणजे नॉट सॅटिस्फाईड करत आहे तर काय म्हणणार आहे आपण त्याला फॉल्स. फॉल्स म्हणलं की आन्सर सुद्धा काय येणार आहे त्याचा यफ येणार आहे. आय होप सगळ्यांना हे समजते. आपण काय करतो, हवं असेल तर स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही. क्वेश्चन नंबर 3 सगळ्यांना समजलेला आहे. आपण क्वेश्चन नंबर 4 कडे जाऊया. आता क्वेश्चन नंबर 4 काय सांगितले, दिलेले सगळ्या व्हॅल्यू इवन आहेत का. आता तुम्ही बघू शकता सगळ्या व्हॅल्यू इवन नाही आहेत. हे काय, हे ऑड आहे, हे ऑड आहे, हे पण ऑड ऑड ऑड, सगळ्या व्हॅल्यू ऑड आहे, फक्त 12च काय इवन, म्हणजे दिलेलं आपल्याला सॅटिस्फाईड करत नाहीये. म्हणजे काय लिहिणार आहे आपण, इज नॉट सॅटिस्फाईड. बघा तिथे आन्सर मध्ये लिहिलेले आहे नॉट सॅटिस्फाईड इवन नंबर, म्हणजे ह्या दिलेल्या व्हॅल्यू इवन नाही आहेत आणि इथं तर आपल्याला सगळ्या व्हॅल्यू पाहिजे होत्या, म्हणजे काय म्हणणार आहे आपण फॉल्स. हे स्टेटमेंट काय येणार आहे फॉल्स. ओके, क्वेश्चन नंबर 5. आता तिथं ई म्हणजे काही व्हॅल्यू सॅटिस्फाईड करणार, म्हणजे एक्सच्या ऐवजी दिलेले व्हॅल्यू काय आहे 3, नंतर 5, 7, 9, 11 आणि 12 व्हॅल्यू दिलेल्या. तर इथे एक एक व्हॅल्यू टाकून बघायची. तर मोठ्यापासून सुरुवात करतो मी, कारण की 100% 3 जर टाकला, 3 × 3 + 8 केलं तर ते 40 पर्यंत नाहीच जाणार. मग 40 पर्यंत नाहीच जाणार म्हणजे ते काही व्हॅल्यू सॅटिस्फाईड करणार, काही करतात का बघू आपण. 12 टाकून 12 × 3 + 8 केलं ते येते का 40 पेक्षा जास्त, ते येणार आहे 36 प्लस किती येणार आहे 8 येते. म्हणजे हे आन्सर दिलेलं काय करेक्ट. काय लिहिणार आहे आपण, क्लिअरली 11 आणि 12 टाकलं तर तुम्हाला आन्सर मिळतं, म्हणून त्याला काय म्हणणार आहे आपण ट्रू. आणि फायनल आन्सर पण काय लिहिणार आहे टी. तर याच्या प्रकारे 6वं तुम्ही करा, तुमच्यासाठी मी ते होमवर्क देतो. क्वेश्चन नंबर 2 के जाऊया. तर ड्युअल्स काढायचे. मी ड्युअलचं मी तुम्हाला आत्ता सांगितलं, ड्युअल म्हणजे काय करायचं आहे, ऑरचं अँड करायचं आणि अँडचं काय करायचं आहे ऑर करायचं, किंवा टी असेल तर काय करायचं सी, आणि सी असेल तर काय करणार आहे टी. बस एवढेच गोष्ट आहे. बघा स्टेटमेंट नुसार आपण हे सॉल्व्ह करायला लागणार आहेत. पहिले काय करणार आहे पी
नंतर हे साईन चेंज होणार. आता ऑर येतं अँड, क्यू अँड येतं ऑर, बस एवढंच. सेकंडचं काय करणार, पी अँड येतं ऑर, क्यू अँड येतं ऑर, बस. तिसरं काय येणार याचं, आता पी इथं ऑर आहे तर अँड करणार आहे, अँड इथं ऑर करणार आहे, आर. येस, झालं. क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 4 कसा करणार बघू शकता तुम्ही. आता पी इथं साईन चेंज होणार आणि क्यू. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्हाला याचे उरलेले क्वेश्चन नंबर 5, 6 तुम्ही करायचे. मी क्वेश्चन नंबर तुम्हाला सरळ आता 9 दाखवतो. 9 कसा करणार आहे बघा तुम्ही. निगेशन ऑफ पी, त्यानंतर साईन चेंज होणार ऑरचं अँड, क्यू अँड आहे त्याचं ऑर होणार, आणि याचं काय होणार आहे तेही साईन चेंज, आणि टीचं काय होणार आहे सी. संपला क्वेश्चन नंबर 9. अशा प्रकारे तुम्ही उरलेले इक्वेशन करता असं अपेक्षा आहे. क्वेश्चन नंबर 3 कडे जाऊया. आता क्वेश्चन नंबर 3 मध्ये करायचं आहे. क्वेश्चन नंबर 3 एकदम इझी आहे. दिलेले स्टेटमेंट मध्येच आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. काय दिलेलं आहे, राईट द निगेशन्स. आता निगेशन मध्ये कसं करतात बघा, साईन चेंज होतात. ह्या साईडला असेल तर साईन चेंज होऊन ग्रेटर दॅनचं काय करणार आहे, मोर दॅन करून इक्वल टूचं साईन लावायचं असतं, आणि इज इक्वल टू असेल तर क्रॉस करायचं. बस एवढे साईन तुम्हाला लक्षात ठेवा. आणि जर नॉट असेल म्हणजे नॉट इक्वल असं म्हणलं असेल तर इक्वल लिहायचं, आणि नुसतं इक्वल असेल तर नॉट इक्वल लिहायचं. बघा तुम्ही तसे स्टेटमेंट सॉल्व्ह करते कळेल तुम्हाला काय करणार आहे आपण. क्वेश्चन नंबर बघा काय करणार आहे, पहिल्याच आन्सर काय दिलेलं आहे. इथे बघा साईन असं आहे, तर या साईनचं उलटं होणार आहे, असं लिहिणार आहे, आणि इज इक्वल टू येते त्याच्याऐवजी नॉट इक्वल टू लिहिणार. बाकी स्टेटमेंट आहे तेच, बस. त्यानंतर दुसऱ्याचंही चेंज करणार आहे, आणि काय करणार आहे आपण, दुसऱ्याचं साईन चेंज करून इक्वल टूचं पण लावायचं. आता याचं काय करणार आहे, इफ अँड ओनली इफ आहे. इफ अँड ओनली इफ लावलेलं आहे, याचं निगेशन करायचं आपल्याला. तर नॉट हा शब्द लावणं गरजेचं असतं. म्हणजे काय लावणार आहे, नॉट स्क्वेअर. क्वाड्रेटर इज म्हणजे स्क्वेअर आहे, इफ अँड ओनली इफच्या ऐवजी बट लावायचं, बट नॉट बस बस. आता इथे काय दिलेलं आहे, पुढच्या याच्यात कोल्ड लिहिलेलं आहे, तर फक्त तुम्ही काय लिहिणार आहे, नॉट कोल्ड, बस संपलं. ऑर नॉट रेनिंग, हे पण रेनिंग आहे तर रेनिंगच्या ऐवजी नॉट रेनिंग. दुसऱ्याचं काय करणार आता, इट इज अ रेनिंग अँड वी आर गो आणि प्ले, असं आहे. गो आणि प्लेच्या दोघांच्या पुढे नॉट नॉट लावायचं, म्हणजे नॉट गो अँड नॉट प्ले. पुढे आता इथे पुढच्या स्टेटमेंटमध्ये काय दिलेलं आहे, रॅशनल आहे. आता इथे इरॅशनल नाही लिहायचं, इथं काय लिहिणार आहे, नॉट रॅशनल. म्हणजे आन्सरमध्ये काय लिहिणार आहे तुम्ही, फक्त नॉट रॅशनल. पुढच्याचं काय दिलेलं आहे, ऑल. आता बघ इथे ऑल आलेलं आहे, ऑलचं काय करणार आहे, सम करायचं, आणि समचं काय करायचं असतं, ऑल. सम म्हणजे काही व्हॅल्यू, मग झालं सम नॅचरल नंबर. आणि इथे होल नंबर आहे त्याच्याची नॉट होल करायचं. आता खालच्याचं इथं पण काय ऑल आहे, ऑलचं काय करणार आहे आपण सम, आणि डिव्हिजिबलचं काय करणार आहे नॉट डिव्हिजिबल, बस. लास्टचं काय करणार आहे, आता बघू शकता तुम्ही इथं सम आहे, समचं काय करणार आहे ऑल, ऑल करून काय करणार आहे साईन चेंज करणार. ह्या साईनचं सुद्धा काय करणार आहे चेंज करून ह्या साईनला काय करणार आहे इकडे देऊन इज इक्वल. आय होप सगळ्यांना एक क्वेश्चन समजलेलं आहे, सोपं आहे सगळ्यात. तुम्ही कम्प्लीट करा. क्वेश्चन लास्ट जाऊया आपण क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 4 कडे जाण्याच्या आधी काही मी मगाशी सांगितलेले प्रॉब्लेम सांगण्याची गरज आहे. ही इम्प्लिकेशन मध्ये असेल, पी इम्प्लिकेशन क्यू असेल, आणि तुम्हाला सांगितलं कॉन्व्हर्स, इनव्हर्स अँड कॉन्ट्रापॉझिटिव्ह काढा. तर याच्यासाठी काय करतात बघा, कॉन्व्हर्स हा शब्द वापरला की त्याच्यासाठी क्यू पहिल्यांदा लिहायचा आणि नंतर पी लिहायचा, बाकी इम्प्लिकेशन वगैरे सेम. जर इनव्हर्स वापरलं तर दोघांनाही निगेशन द्यायचं, पी पहिला लिहायचा, दोघांना निगेशन द्यायचं. आणि जर कॉन्ट्रापॉझिटिव्ह विचारलं तर निगेशन ऑफ क्यू पहिला आणि नंतर निगेशन ऑफ पी लिहायचं असतं, बस एवढ्याच 3 गोष्टी. आता याच्यात पी आणि क्यू ओळखणं गरजेचं आहे क्वेश्चन मध्ये. तर हा तुमचा काय झाला, पहिलं पी, इफ अँड त्यांच्यामध्ये इफनी असतो तो पी लावायचा. परत सांगतो, इफनी जो जॉईंट असतो तो पी, उरलेलं काय असणार आहे क्यू. आता पहिलं तुम्हाला कॉन्व्हर्स, कॉन्व्हर्स म्हणजे पहिल्यांदा क्यू आणि नंतर पी पाहिजे. आता क्यू काय बघू शकता तुम्ही, क्यूचं स्टेटमेंट काय लिहिणार आहे, नंतर पी लिहिणार आहे, बस. त्यानंतर काय सांगितलं, इनव्हर्स. इनव्हर्स म्हणजे दोघांना, आता पहिलं पी काय ते लिहून घेतो इथे. पी किती आहे, एक्स इज स्मॉलर दॅन वाय, आणि क्यू काय एक्स स्क्वेअर इज स्मॉलर दॅन वाय स्क्वेअर.
म्हणजे निगेशन ऑफ पी आणि निगेशन ऑफ क्यू हे दोन लिहायचं. तर याचा साईन चेंज होणार, मी सांगितलं साईन चेंज होणार. याचं सुद्धा काय होणार आहे, साईन चेंज होऊन इक्वल टूचं लागणार. हे झालं निगेशन. आता इथे काय करायचं आपल्याला, निगेशन ह्या साईडला निगेशन ऑफ पी, इथे काय करायचं, निगेशन ऑफ पी इम्प्लिकेशन निगेशन ऑफ क्यू लावायचं. तर इथे लावणं गरजेचं आहे. इफ लिहिलं आपण बघा, निगेशन ऑफ पी आणि नंतर निगेशन ऑफ, लास्टचं काय चेंज करून लिहिणार आहे आपण, निगेशन ऑफ क्यू इम्प्लिकेशन निगेशन ऑफ पी, ते इथे लिहिणार आहे आपण. लास्ट एवढं स्टेटमेंट आहे, बाकी काही. आता क्वेश्चन नंबर 2 काय दिले, इफ अ फॅमिली बिकम लिटरेट, इफ सॉरी अ फॅमिली बिकम लिटरेट, इफनी जे सुरू झालंय ते आपलं पहिलं पी असतं, हे खूप इम्पॉर्टंट आहे. तर हे काय झालं, इफनी स्टार्ट हे स्टेटमेंट आहे, म्हणजे हे पी आणि हे काय असणार आहे क्यू. तर पहिले काय करायचं आपल्याला, क्यू इम्प्लिकेशन पी लिहायचं, क्यू इम्प्लिकेशन पी. तर पहिलं फॅमिलियल स्टेटमेंट लिहिणं गरजेचं आहे. फॅमिली बिकम लिटरेट देन वुमन इन अ लिटरेट, म्हणजे फॅमिली लिटरेट झाली तर वुमन लिटरेट होणार. त्यानंतर इनवर्स, म्हणजे दोघांना निगेशन लावायचं आहे पी आणि क्यूला. म्हणजे इथे सुद्धा नॉट हा शब्द लावायचा आहे आणि इथे सुद्धा काय लावणार आहे, नॉट हा शब्द लावायचा. पहिलं पीच लिहिणार आहे आपण. झालं, नॉट हा शब्द इथे लावलेला आहे, नॉट लिटरेट, इथे सुद्धा नॉट लिटरेट. पहिलं वुमनचाच म्हणजे पी आणि नंतर काय फॅमिली म्हणजे क्यू. नंतर लास्ट कॉन्ट्रा पॉझिटिव्ह, म्हणजे पहिलं फॅमिली नॉट लिटरेटचं फॅमिलीचं स्टेटमेंट लावायचं. म्हणजे किंवा तुम्ही सिंपल लक्षात ठेवू शकता, कॉन्व्हर्सचं निगेशन लावायचं बस. म्हणजे फॅमिली बिकम इथे नॉट लावणार आहे आणि इथे सुद्धा काय लावणार आहे, नॉट. बाकी स्टेटमेंट तेच बघा, फक्त नॉट बिकम लिटरेट आणि नॉट लिटरेट बस. ओके, सगळ्यांना समजलेलं आहे. तर क्वेश्चन नंबर 3 काय सांगितले बघा, हा का इफनी जॉईन केले म्हणजे ह्याला पी कन्सिडर करणार आहे, ह्याला काय करणार आहे क्यू, ह्याला काय करणार आहे आपण क्यू कन्सिडर करणार आहे. बरं, नेक्स्ट तर कॉन्व्हर्स करायचं म्हणजे काय करणार आहे, उलट. पहिलं पी कॉन्व्हर्स म्हणजे काय असणार आहे, पी क्यू. काय लिहिणार आहे पहिल्याचं, मग प्रेशर इन्क्रीज देन सरफेस एरिया डिक्रीज बस. आता काय करणार आहे, इनवर्सचं निगेशन ऑफ पी इम्प्लिकेशन निगेशन ऑफ क्यू. निगेशन ऑफ पी म्हणजे इथं डिक्रीज आहे, डिक्रीजचं इन्क्रीज नाही लिहायचं, फक्त इथं नॉट लावायचं. इथे सुद्धा काय लावणार आहे, नॉट. आणि स्टेटमेंट आहे तसं परत लिहायचं बस. लास्टचं काय करणार आहे, पहिलं जे स्टेटमेंट आहे हे स्टेटमेंट, हे जे पहिलं स्टेटमेंट आहे, पहिल्या स्टेटमेंटला फक्त काय करणार आहे, इथे ह्या ठिकाणी नॉट लावणार आहे आणि इथे सुद्धा काय लावणार आहे, नॉट. बाकी आहे तसं स्टेटमेंट परत संपलेलं आहे क्वेश्चन. आता त्याच प्रकारे तुम्ही क्वेश्चन नंबर 4 तुम्ही सॉल्व्ह करावा असं अपेक्षा आहे. तर इफनी लागलेलं आहे म्हणजे हे असणार आहे पी आणि हे काय असणार आहे क्यू. बाकी तुम्ही सॉल्व्ह करता. ठीक आहे, अशा पद्धतीने एक्सरसाइज संपलेली आहे.